सोलापूर आजपर्यंत अनेक आपत्तीतून कशा पद्धतीने वाचले याविषयी उद्योगपती कुमार करजगी हे काय सांगतायत ते पाहूयात. सोलापूर शहर, सोलापूर जिल्ह्यामध्ये एकही कोरोनाग्रस्त सापडला नाही याबाबत मी परमेश्वराचे, शिवसिद्धरामेश्वराचे मंत्रकरणापून एक सोलापूर जिल्ह्यावरती जी कृपादृष्टी झाली त्यांची, त्या कृपादृष्टीतनं आपण जे जिल्ह्यामध्ये सोलापूर नाव आम्ही तीव्र बघालो आहे, सोलापूर जिल्ह्यात एकही रुग्ण नाही, त्याबाबत इथली प्रशासन यंत्रणा, इथली आरोग्य यंत्रणा, इथल्या पोलीस यंत्रणा व सोलापुरातील सर्व सुजाण नागरिकांनी जे समाजाची भूमिका घेतली, जे आदेशाचं पालन करत आपण ज्या पद्धतीनं वागत आलेलो, यापुढेही काही दिवस असेच पालन करायचे आहेत. आणि सोलापूर शहर करोनामुक्त आहे याबद्दल तुम्हाला सर्व जनतेला मी मनापासूनचे तुमचं धन्यवाद देतो आहे. आत्तापर्यंत तुम्ही जे प्रशासनाची मदत केली, यापुढे तसंच करावं, कारण जेणेकरून या सोलापूर शहरामध्ये, या माझ्या सोलापूर शहरामध्ये एक रुग्ण सापडला नाही, हे पण मी आभार मानतो आहे. जनतेने तुमचं मननिग्रह एवढा पक्का ठेवा आणि घरात बसल्या बसल्या आपण एक विचार मंथन करा की आपण काय केलं. ही आपली जागतिक आपत्ती आहे, ही आपत्ती कोणाच्या एका व्यक्तीची नाही, हे आपत्ती आलेले या प्रत्येक व्यक्तीला आपलं आत्मप्रश्न करून घ्यायची सुद्धा. आणि या आत्मप्रश्नामध्ये मी एवढंच म्हणेन की या सोलापूर शहराला सिद्धरामेश्वर महाराजाच्या पवन पादन स्पर्शाने जे सर्व संकटमुक्त होण्याचं जे हे मिळालं होतं त्याची अजून प्रसिद्धी आली. सोलापूरकरांनो, खरोखर नियमाचं पालन करा, घरात राहा, नियमाने वागा आणि भविष्यात चांगलं काय करता येईल आपल्याला, परमेश्वर दिलेलं आयुष्य चांगल्या कामाचे कसं आपल्याला आणता येईल याचा आम्हाला विचार करा. बरं वाटतं ना आपण सगळं घरात आहोत, असंच घरात राहू. सोलापूरातील सर्व नागरिकांना शुभेच्छा. शुभेच्छा एवढ्यासाठीच की हे सोलापूर शहर, शहरात राहणारे आपण समस्त नागरिक आपण पाहतोच, अनेक अडचणी आल्या, किल्लारी भूकंप झाला, सोलापूर शहराला काही झालं नाही. सोलापूर नागरिकांना तुम्हाला आठवण असेल, सिद्धेश्वर प्रशाला मोठी इमारत, भयंकर मोठी इमारती पडली, एकही मनुष्यहानी झाली नाही. सोलापूर कॉलेज मोठी इमारत सोलापूर पडली गेली, एकही हानी झाली नाही. सोलापूर शहराला कुठलाही नसे आपण धोका नाही, याचं एकमेव कारण इथले ग्रामदेव सिद्धरामेश्वरांचा आशीर्वाद आपल्या शहराला आहे. पण आपण सुद्धा हे दैवी आशीर्वाद आहे, पण आता ध्यानात ठेवा, सिद्धरामेश्वर महाराजसुद्धा मंदिर बंद झालेले आहेत, प्रत्येक देवदेवतांचे मंदिर बंद झालेले आहेत. कारण अशी आपत्ती कधी झाली नव्हती, कारण का मनुष्य आणि माणसासारखं वागावं हे आत्मप्रश्न करण्याची घडी आहे. शासनाचे नियम पाळा, आपल्यापासून कुणाला त्रास होणार नाही असं वर्तन करा. जे पोलीस यंत्रणा, जे वैद्यकीय यंत्रणा तुमच्यासाठी राबते त्यांना सहकार्य करा. आणि सोलापूर शहरात कुठलाही रुग्ण आढळत नाही हेच सिद्धरामेश्वरची प्रचंड मोठं आशीर्वाद सोलापूर शहराला आहेत. या सर्व सोलापूरकरांना याचा अभिमान आहे.